नमस्कार मंडळी, या भागात आपण शेव कशी करायची ते बघणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य: बेसन, हळद, तिखट आणि मीठ। बेसन मी या वाटीच्या मेजरमेंटनुसार घेतला आहे। या 2 वाट्या बेसन घेतलेला आहे मी आणि ते चाळून घ्यायचं आहे आपल्याला। आणि तळणीसाठी तेल, बेसनामध्ये पाणी आणि 1 डाव तेल टाकून घेणार आहोत। हळद आणि तिखट आणि चवीनुसार मीठ हे फेटून घ्यायचं आहे आधी। बेसन आपल्याला इतपत घट्ट भिजवून घ्यायचं आहे। चकली साच्याला आपण आतल्या बाजूने तेल लावून घेतलं आहे। ही शेवेची प्लेट आपण यात लावलेली आहे। आता साच्यात बेसन भरून घेऊ। आता गरम तेलात आपण शेव टाकून घेऊ। याप्रमाणे दोन्ही बाजूंनी शेव तळून घ्यायची आहे। जर तुम्हाला ही माझी शेवेची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका। धन्यवाद।